Savat sponsored by B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall. Co-sponsored by पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. Supported by सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. V Decor, innovating lifestyle. श्री बालाजी हार्डवेअर गॅलरी, CMM Arena Mercedes and चौगुले इंडस्ट्री लिमिटेड. Bringing happiness in every celebration. B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall, Tilakwadi, Belagavi. मी ऋषिकेश, गोवन वार्ता लाईव्ह आणि प्रुडंट मीडियाच्या गणेश चतुर्थी विशेष पुणे दर्शनमध्ये तुमचं स्वागत. आज आपण पुण्यातील मानाचे पहिले 5 गणपती पाहणार आहोत. कासबा गणपती म्हणजे पुण्याचं ग्रामदैवत. कशा पद्धतीनं पहिला मानाचा गणपती कासबा आहे याचा इतिहास आपण जाणून घेणार आहोत. दुसरा म्हणजे तांबडी जोगेश्वरी ही देवता आणि त्याच मंडळातर्फे बसवला जाणारा तांबडी जोगेश्वरी हा गणपती. पुण्याची ग्रामदेवता असलेल्या तांबडी जोगेश्वरीचा क्रमांक 2चा गणपती, त्याचं काय महात्म्य, त्यांचं ह्या गणपतीची काय इतिहास आहे आपण तो देखील पाहणार आहोत. तिसरा मानाचा गणपती आहे गुरुजी तालीम. सर्वधर्म समभाव याचं प्रतीक म्हणून या गणपतीकडे पाहिलं जातं. याचा काय इतिहास आहे आपण तोही जाणून घेणार आहोत. चौथा मानाचा गणपती आहे तो म्हणजे तुळशीबागेचा गणपती. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की पुण्यात एक बाजारपेठ आहे तुळशीबाग, जिथे सगळ्या विविध प्रकारच्या वस्तू तिथे उपलब्ध मिळतात. त्या तुळशीबागेचा गणपती, त्याचा काय इतिहास आहे आपण तो देखील पाहणार आहोत. आणि 5वा महत्त्वाचा गणपती म्हणजे केसरीवाडा. लोकमान्य टिळकांची जी काही भाषणं व्हायची केसरीवाड्यामध्ये, ती भाषणं व्हायची. पूर्वी तो विंचुरकर वाड्यामध्ये तो गणपती पूजला जायचा, पण आता केसरीवाड्यामध्ये तो गणपती पूजला जातो. ह्या सगळ्या 5ही गणपतींचं दर्शन आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून घेणार आहोत. पुण्याचे मानाचे 5 गणपती कोणते आपण डिटेलमध्ये सविस्तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग बघूयात पुण्याचे पहिले मानाचे 5 गणपती. कसबा गणपती हे पुण्याचं ग्रामदैवत. या गणपतीची मूर्ती स्वयंभू असून मूळची ती तांदळा एवढी होती. आता शेंदूर लेपल्यामुळे ती सुमारे 3.5 फूट उंचीची झाली आहे अशी आख्यायिका आहे. शहाजी राजे यांनी 1636 मध्ये लाल महाल बांधला. त्यावेळी जिजाबाईंनी या मूर्तीची स्थापना करून दगडी गाभारा बांधला. त्यानंतर सभा मंडपही बांधण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज लढाईला जाण्यापूर्वी या मूर्तीचं दर्शन घेऊन जात असत. कसबा गणपतीच्या सार्वजनिक गणेशोत्सवाला 1893 साली सुरुवात झाली. या गणपतीपासून पुण्याच्या विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ होत असतो. पुण्याचे ग्रामदैवत श्री कसबा गणपती मंदिर देवस्थान ही जागा आहे. त्या मंदिराचा इतिहास फार पुरातन आहे. साधारण 400-450 वर्षापूर्वी आमचे ठकार कुटुंबीय कर्नाटकातून इंडी गावातून त्या पुण्यात वास्तव्यास आले. पुण्यात आल्यानंतर ते विनायक भट ठकार हे थोर गणेश भक्त होते आणि त्यांना झालेल्या दृष्टांतानुसार की कसबामध्ये शमीच्या वृक्षाखाली मी आहे असं त्यांना दृष्टांत झाला. आणि त्या दृष्टांताच्या आधारे त्यांनी पाहणी केली असताना प्रत्यक्ष गणपती सापडला आणि त्या गणपतीची त्यांनी एकदा स्थापना केली आणि पूजा अर्चा चालू केली आणि ती आजपर्यंत चालू आहे. जेव्हा 1626 साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री राजमाता जिजाबाई भोसले या पुण्यामध्ये वास्तव्यास आल्या, तर पुन्हा मंदिरा शेजारी असलेल्या लाल महाराज त्यांचं वास्तव्य होतं. तेव्हा शिवाजी महाराजांचं वय 7 वर्ष होते.
आणि त्या आल्यानंतर आपल्या हिंदू पद्धतीप्रमाणे आपण जेव्हा एखाद्या कार्याची नवीन सुरुवात करतो त्याप्रमाणे त्यांनी या गणपतीचे आशीर्वाद घेतले आणि या मंदिराला गणपतीला त्यांनी दगडी गाभारा बांधून दिला. आता हा दगडी गाभारा आहे राजमाता जिजाऊ भोसले यांनी बांधून दिलेला गाभारा आहे आणि या गाभाऱ्यात गणपती विद्युत प्रतिष्ठापना करण्यात आली आणि या गणपतीचं नाव जयती गजानन असं ठेवण्यात आलं. जयती गजानन इथं जय आहे म्हणून शिवाजी महाराजांनी प्रत्येक आपल्या कार्याच्या वेळेला किंवा शुभ कार्याच्या वेळेला या गणपतीचे आशीर्वाद घेतलेले आहे. या गणपतीची अशी अख्या वर्षातनं 4 वेळा इथे गणेश जन्म साजरा केला जातो. माघ महिना, ज्येष्ठ महिना, वैशाख महिना आणि भाद्रपद महिना असं गणेशोत्सव साजरा केला जातो. दर बुधवार आणि शनिवार शेंदूर लेपन केलं जातं. अभ्यंग स्नान होतं. जसं दिवाळी, दसरा, पाडवा या प्रत्येक सणाला मोठी आरास देवाची अलंकृत पूजा केली जाते. आणि असं वैशिष्ट्य आहे की पुणे शहरात, पुण्याच्या गावात कुठलेही मंगल कार्य असतं, लग्न, मंज, वास्तुशांत किंवा नवीन उपक्रम चालू येतो त्याचं पहिलं आमंत्रण या गणपतीला देऊन ते आशीर्वाद घेतले जातात आणि त्यांचं कार्य सिद्धीच केलं जातं. म्हणून या गणपतीचं नाव आहे जयती गजानन आणि या मंदिरात असा पारंपरिक पद्धतीने ढगा कुटुंबाचं नाव वारसा आजपर्यंत चालू आहे. श्री तांबडी जोगेश्वरी ही पुण्याची ग्रामदेवता. म्हणूनच तांबडी जोगेश्वरी गणपतीला मानाचं दुसरं स्थान प्राप्त झालंय. कसबा गणपतीप्रमाणे या गणेशोत्सवालाही 1893 पासून प्रारंभ झाला. बुधवार पेठेतल्या या गणेशोत्सवाला भाऊ बेंद्रे यांनी सुरुवात केली. पितळी देव्हाऱ्यात या गणपतीची स्थापना केली जाते आणि इथंच 4 युगातील बाप्पाची रूपं पाहायला मिळतात. या गणपतीच्या मूर्तीचं दरवर्षी विसर्जन केलं जातं. त्यानंतर नवीन मूर्तीची स्थापना करण्यात येते. नमस्कार, मी राजावतीला शासकीय तांबडी जोगेश्वरी सार्वजनिक गणपती मंडळ या मंडळाची आपल्याला थोडासा मागचा इतिहास सांगतो. स्थापनेच्या पूर्वीचा म्हणजे 1893 सालचा गोष्ट आहे ती, म्हणजे 131 वर्षापूर्वीची गोष्ट. ज्या हे आपल्या खाजगीवाले पुण्यामध्ये खाजगीवाले हे ग्वाल्हेरला गेले, ग्वाल्हेर शहरात गेले होते. ग्वाल्हेर शहरामध्ये राजवाड्यात आणि आजूबाजूच्या परिसरात त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव होताना पाहिला. तर त्यावेळेस आपल्या पुण्यामध्ये गणपती सार्वजनिक गणेशोत्सव होत नव्हता. घरोघरी गणपती बसत होते, पण घरोघरा आपल्या पेशवाई याच्यामध्ये सणावण्यात गणपती बसत होते, पण त्याला सार्वजनिक स्वरूप नव्हतं. तर ते खाजगीवाले पुण्यामध्ये आले आणि त्यांना वाटलं की आपण आता सार्वजनिक स्वरूपाचा गणपती करावा. म्हणून आपण त्यांनी पुण्यामध्ये जे प्रतिष्ठित लोक भाऊ रांगारे असतील, भाऊसाहेब रांगारे असतील, दगडूशेठ असतील किंवा आणि या सगळ्यांना एकत्र करून त्यांनी गणपती बसवायचं ठरवलं. त्यावेळेस कसं मानाचा गणपती कसा हे झालं. ते तांबडी जोगेश्वरी हे मंदिर देवीचं मंदिर असल्यामुळे त्यांनी मानाचा दुसरा गणपती दिला आणि कसबा गणपती यांना पहिला नंबर दिला. तेव्हापासून गणपती जवळजवळ 1893 साली त्यामध्ये जवळजवळ 20 ते 25 गणपती बसले असतील. अशा 93 माझे 10 दिवसाचा गणपती झाला. गणपतीची पूजा आजच्या व्यवस्थित झाली सगळी आणि याचा उपयोग त्यांनी कसा स्वातंत्र्य काळात आपल्याला काय फायदा होतो हे त्यासाठी हे मंडळ स्थापन, जेणेकरून सगळी मंडळी सगळे एकत्र येतील, जे तरुण पिढी वयस्कर असे सगळे एकत्र येईल हा उद्देश होता. मेन त्याचा उद्देश त्याचा त्यावेळेस साध्य झाला. त्यानंतर असं 1894 जवळजवळ लोकांनी खेळताना जास्त इंटरेस्ट घेऊन त्यावेळेस जवळजवळ गणपती 100 गणपतीची जवळजवळ गणपती गणेश मंडळ स्थापली गेली. तर 100 गणपती झाल्यानंतर मग आता गणपतीचं पहिल्या दिवशी बसले तर आता विसर्जनाची मिरवणुकीचं कसे काढायची, विसर्जनाचं मिरवणुकीचं थोडंसं सगळ्याची एकत्र बैठक झाली. त्यामध्ये भाऊसाहेब रांगारे, खाजगीवाले, दगडूशेठ असतील किंवा पुण्यातले असे पटवर्धन साहेब
असे सगळ्यांनी एकत्र बसून दैवत कसबा गणपती तो मिरवणुकीसाठी आपण पहिल्यांदा 1 नंबरला देऊ. त्यानंतर तावडी विषयी ग्राम देवता आहे त्याला आपण दुसरा देऊ. नंतर 3रा नंबर गुढी तालीम, 4था नंबर तिसरा नंबर गुढी तालीम, 4 नंबर तुळशीबाग आणि 5 नंबर केसरी वाड्यातल्या स्वतः देवीगणपती. असे 5 मानाचे गणपती त्यांनी लाईनशीर लावले. आणि त्यावेळेस 100-125 गणपती असल्यामुळे शेवटचा मग कसं त्यांनी दगडूशेठ शेवटून दुसरा, मग त्याच्या आधी भाऊरांगारीचा जायचा. नंतर मग त्यांचा दगडूशेठचा गणपती आणि मंडईचा गणपती विसर्जन शेवटी झाला. साधारण 10-12 वाजायचे आणि 12 वाजेपर्यंत मिरवणूक संपायची. असा हा थोडासा गणपतीचा इतिहास आहे. आपल्या या मंडळाला 131 वर्ष झाली. या मंडळात आपण जे आपण पूर्वीपासून जे आपल्याला त्यांनी जी प्रथा पाळली गणपती शांततेत जाण्यासाठी किंवा गणपतीचं पावित्र्य हे सांभाळण्यासाठी ते आपण जे आत्तापर्यंत 131 वर्ष आपण त्याच ह्याच्यामध्ये आपण पावित्र्य गणपतीच्या सकाळच्या आतुरशीर्ष असतो आणि सकाळच्या आतुरशीर्षातून तिन्ही सांजेत आपण पूजा करतो. गणेशयाग असतात, सत्यविनायक महापूजा असते. सत्यविनायक आपण सगळ्यांची करू. आपण या सत्यविनायक पूजा आपण गणपतीसाठी आपण शेवटच्या दिवशी आपण करतो आणि भजनी मंडळ वगैरे सगळं त्यामध्ये असतं. Bringing happiness in every celebration. B.S. Channabasappa and Sons. The Textile Mall, Tilakwadi, Belagavi. घरातले इंटेरियर बदलपाचे आसा? बेळगावच्या प्रसिद्ध बालाजी हार्डवेरान मुजरत भेटियात. गोंयकारां खातीर स्पेशल डिस्काउंट. संपर्क करात 9448036853 आणि 8197941732. Mangal Murthy value for money offer started at CMM Arena from 25th August to 29th September. To make this Ganesha festival more interesting for its shoppers, up to 40% off on furniture and appliances with a free gift on appliances. Full home pack starting from 39,999. Combi offer, package deals and exchanges available with finance. Visit showroom and experience it yourself. CMM Arena, Mercedes. 132 वर्षाची दैदिप्यमान गौरवशाली सोनेरी परंपरा. अनुभवी व कुशल कारागिरापासून घडवलेले दागिने घालून खरोखरच सजली सुवर्ण नारी. लखलखत्या आभूषणाचा सोनेरी संगम. पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. साडी असो व ड्रेस मटेरियल सर्व पॅटर्नच्या व्हरायटी आता एकाच छताखाली. सुरत, बनारसी, साऊथ, इलकल, बेंगलोर, जयपूर. साडी, ड्रेस मटेरियल आणि टेक्सटाईल 4 दालनांचं प्रशस्त शोरूम. अतूट विश्वास आणि ग्राहकांच्या पसंतीची 1985 पासूनची दैदिप्यमान परंपरा. कापड दुकानदार, घरगुती व्यावसायिकांना होलसेल दरात खरेदीची संधी. सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. कॉन्टॅक्ट 9341114777 आणि 9980241155. We Decor, innovating lifestyle. A specialist in exclusive range of wallpapers, curtains and furnishings, slipcraft mattresses and many more. We Decor, Ram Lincoln Road, Sheri Galli Corner, Belgavi. Wishing everyone happy Ganesh Chaturthi.
मंडळाचा गणपती हा पुण्याचा मानाचा तिसरा गणपती। प्रारंभी हा गणपती तालमीमध्ये बसवला जायचा। सध्या मात्र तालीम अस्तित्वात नाही। लोकमान्य टिळकांनी गणपतीचा उत्सव सुरू करण्यापूर्वी 5 वर्ष आधी या गणपतीचा उत्सव सुरू झाला। या गणेशोत्सवाला 1887 मध्ये सुरुवात झाली। भिकू शिंदे, नानासाहेब खासगी विले, शेख कासम वल्लाद यांनी या उत्सवाचा पाया रचला। हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रतीक म्हणून हा गणपती ओळखला जातो। मानाचे 5 पैकी दिली जाणार आहे। त्यातल्या हा म्हणजे मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम। या मंडळाची स्थापना 1887 साली भिकू पांडुरंग शिंदे, नानासाहेब खासगीवाले व शेख हसन लालाभाई व विष्णुभाई या हिंदू मुस्लिम तालमीतल्या वस्त्रांनी मिळून केली होती। लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू करण्या अगोदर 5 वर्ष आधी तालमीत हा गणपती बसवला जायचा। सार्वजनिकरित्या म्हणजे तालमीतले सगळे वस्त्र लोक त्यांचे कुटुंब एकत्र येऊन हा गणेशोत्सव साजरा करायचे। जसा दक्षिणेवर मोठा झाला तसा 5 वर्षानंतर गणेशोत्सव हा रस्त्यावर साजरा करायला लागला। त्या काळात मेळावे किंवा आपले खेळ उत्सव असे पैलवानी मर्दानी खेळ ह्या सगळे ह्याचे खेळ व्हायचे। जसा जसा उत्सव वाढत गेला तसं मंडळांनी शताब्दी साजरी केली। शताब्दीच्या काळात 1923 सांस्कृतिक प्रदेशाच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रात पहिलं असं मंडळ आहे ज्यांनी लोकवर्गणी बंद केली। तर मंडळाचे पदाधिकारी कार्यकर्ते व मित्रमंडळीकडून वर्गणी गोळा करून म्हणजे कॉन्ट्रिब्युशन घेऊन उत्सव साजरा केला जायचा। गेली 37 वर्ष मंडळ त्याच पद्धतीने उत्सव साजरा करते व मंडळाने 15 ते 20 किलो सोन्याचे व 40 ते 50 किलो चांदीचे दागिने फक्त मंडळातले पदाधिकारी प्रशिक्षकांनी मित्रमंडळीकडून वर्गणी एवढंच तयार केलेली आहे। ही आपली मंडळातली फायबर ग्लासची मूर्ती आहे। एक आजपासून 55 वर्षापूर्वी अध्यक्ष शामसिंग परदेशी यांनी असा निर्णय घेतला की दरवर्षी मोठी मूर्ती आपण विसर्जन करण्यापेक्षा एकच परमनंट अशी आपण मूर्ती बनवायची, जेणेकरून नदीचं जे प्रदूषण होतं ते होणार नाही। हे प्रदूषण टाळण्यासाठी हा निर्णय घेतला गेला। यंदाचा हा आपला 137वा वर्ष आहे। यंदा मंडळांनी तिरुपती बालाजी येथील गाभाऱ्याचा देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे। पुण्यातला मानाचा चौथा गणपती आहे तुळशीबागेतला गणपती। तुळशीबाग सार्वजनिक गणपती उत्सव मंडळाचा गणपती हा उत्कृष्ट देखाव्यासाठी प्रसिद्ध आहे। दक्षित तुळशीबागवाले याने 1900 साली या गणेशोत्सवाची सुरुवात केली। तुळशीबाग गणेश मंडळाची मूर्ती फायबरची आहे। ज्येष्ठ मूर्तिकार DS खटावकर हे अनेक वर्षांपासून या गणपतीची आरास करतात। नमस्कार। आपल्याला सांगितल्याप्रमाणे आपण या उत्तरमुखी गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत। जवळजवळ 350 वर्षापूर्वी बाजीराव पेशव्यांनी जो इथे ओढा होता, तुळशीच्या बागा होत्या, त्या बागा विकसित केल्या, मोठमोठ्या बागा, मोठमोठ्या झाडं लावली आणि येथे उत्खननामध्ये एक बाप्पांची मूर्ती जी सापडली जी अखंड आहे ती एका पाषाणामध्ये आहे। तुम्ही जर बघताल तर त्याच्या हातामध्ये एक तुटलेला दात पण आहे बाप्पाच्या हातामध्ये। ही जी मूर्ती आहे पूर्ण शेंदूर लेपन करून पूर्ण जसं आच्छादित होतं शेंदुराने, तसे ते शेंदूर जसं जसं आम्ही काढायला घेतला तेव्हा ते काढल्यानंतर ही पूर्ण मूर्ती आम्हाला मिळाली। त्या मूर्तीच्या डाव्या सोंडेमध्ये लाडू आहे, हातामध्ये बाप्पाचा लाडू आहे, उजव्या हातामध्ये तुटलेला अर्धा दात आहे, खाली उंदीर पण आहे, तो आत्ता आपल्याला थोडंसं बघता आलं तर। यानंतर मंडळाने पूर्ण आपला हा जो परिसर आहे विकसित करून छोटं एक मंदिर बांधलं होतं। त्यानंतर एक छानसं मोठं मंदिर बांधलं आणि जो तुळशीबागेचा उत्सव मूर्ती आहे जी आपण बाहेर बघितलेली आत्ताची, ती पूर्ण मूर्ती दरवर्षी उत्सवाकरता म्हणून येथेच ठेवून घेतली।
यासाठी आम्हाला वासुदेव वामन यांचे खूप मोठे सहकार्य होते. मानाचा चौथा महागणपती श्री केशव सागरी गणपती महाराजांचे आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आमचा जो हा मानाचा चौथा गणपती आहे, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा हा माननीय लोकमान्य टिळकांच्या हस्ते स्थापन झालेला आहे आणि रंगारी साहेब यांच्यातर्फे तो उत्सव चालू जो झाला त्याच्यामध्ये हा चौथा मानाचा गणपती आहे. आमच्या या बाप्पाच्या विषयी सांगायचं म्हटलं तर इतिहास खूप मोठा आहे. इथे आपण जिथे उभा आहोत हा जो पूर्ण परिसर आहे, त्या परिसरामध्ये तुळशीच्या माळा होत्या, तुळशीच्या बागा होत्या. पूर्ण एक ओढा वाहत होता इथून. काही वर्षांपूर्वी असं झालं की बाजीराव पेशवे यांना एक मूर्ती इथे उत्तरमुखी एक मूर्ती छोटीशी सापडली उत्खननामध्ये. तर त्याची आपण पूर्ण व्यवस्था करून आणि देऊळ बांधून आता त्याचं एक मोठं छान देऊळ बांधलेलं आहे. मंडळाने या पूर्ण मंदिराचा आणि परिसराचा कायापालट केलेला आहे. हे जे मंदिर आहे हे जवळजवळ 350 वर्षापूर्वीचा इतिहासाचं आहे आणि हे जे तुळशीबाग मंडळ जे आहे ते महिलांचं माहेरघर असलेलं मार्केट जे आहे, पूर्ण बाजारपेठ आहे, त्या बाजारपेठेमध्ये हे मंडळ बसलेलं आहे. मंडळाचे कार्यकर्ते, सभासद, अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या प्रकारात वेगवेगळे देखावे सादर करत असतो आणि या मंडळाचा इतिहास म्हणजे पूर्ण जे पहिले जे काही पौराणिक देखावे आहेत ते सगळ्यात मोठे देखावे आणि स्वयंचलित देखावे मंडळाने सादर केलेले आहेत. मंडळाने दरवर्षी चांगले उपक्रम केलेले आहेत. आता आपण या 350 वर्षापूर्वीच्या गणपती बाप्पाविषयी बोलतो. या उत्तरमुखी बाप्पाकडे जाऊ. शेवटचा आणि 5वा मानाचा गणपती आहे केसरी गणपती. केसरी संस्थेचा हा गणेशोत्सव 1894 पासून सुरू झाला. त्यावेळी लोकमान्य टिळक हे विंचुरकर वाड्यात राहत होते. पण 1905 पासून टिळक वाड्यात केसरी संस्थेचा उत्सव होऊ लागला. या उत्सवात लोकमान्य टिळकांची व्याख्याने इथं होत असत. या गणपतीची विसर्जनाची मिरवणूक पालखीतून निघते. 1998 मध्ये इथली मूर्ती संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरी मधील वर्णनाप्रमाणे तयार करण्यात आली. लोकमान्य टिळकांनी 1894 साली विंचुरकर वाड्यामध्ये पहिले गणेशोत्सवाची स्थापना केली आणि 1894 साली त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची हाक दिली आणि त्याच वर्षी खूप मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा व्हायला चालू झाला. मिरवणुका निघायला लागल्या आणि त्या वर्षी लोकमान्य टिळक आणि महर्षी अण्णासाहेब पटवर्धन यांनी एक यादी तयार केली ज्यामध्ये मानाचे पहिले 5 गणपती कुठले असणार. तर त्यामध्ये पहिला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला आपलं पुण्याचे ग्रामदैवत कसबा गणपती म्हणून तो मानाचा पहिला, ग्रामदेवी म्हणून तांबडी जोगेश्वरी म्हणून मानाचा दुसरा गणपती आणि मानाचे 3, 4, 5 अशी काही यादी नव्हती. पण त्यावेळी मिरवणुकीत वाद व्हायला लागले म्हणून मग ते परत त्यांना ती यादी परत एक नवीन करावी लागली. त्यामध्ये गुरुजी तालीम जो मानाचा तिसरा गणपती आहे तो 1893-94च्या आधीपासूनच गुरुजी तालीम गणपती स्वतःच्या तालमीमध्ये गणपती बसवत असत म्हणून मानाचा तिसरा. तुळशीबाग ही पुण्याची पेशवेकालीन बाजारपेठ आणि संपूर्ण पुणे त्या तुळशीबागेच्या आजूबाजूला बसलेलं म्हणून मानाचा चौथा गणपती आहे. आणि 5वा लोकमान्य टिळकांनी जो चालू केलेला जो जिथे आता आपण उभे आहोत केसरी गणेशोत्सव तो मानाचा 5वा असं त्यांनी लिहून ठेवलं आणि शेवटून
जे कुठले गणपती येणार आहेत रात्रीचे ते पण त्यांनी लिहून ठेवलं होतं की मंडई हा शेवटचा सर्वात गणपती निघणार, त्याच्या आधी दगडूशेठ आणि त्याच्या आधी भाऊसाहेब रंगारी असे हे यादी त्यांनी लिहून ठेवली. आणि तेव्हापासून 1894पासून इथे सातत्याने 130 वर्ष झाली आता केसरी गणेशोत्सव साजरा होत आहे. आणि 10 दिवस आपल्याकडे सांस्कृतिक कार्यक्रम असतात. वर्षानुवर्ष मोठमोठ्या कलाकारांनी, संगीतकार असू देत, मुलाखतकार असू देत, नाटककार असू देत, त्यांनी या आपल्या स्टेजवर खूप मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे आपली कला सादर केलेली आहे. आणि आजही ती परंपरा आपण जपतो. चवत was sponsored by B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall. Co-sponsored by पोद्दार ब्रदर्स, खडे बाजार, बेळगाव. Supported by सुनील टेक्सटाईल, श्री समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. वी डेकोर, इनोवेटिंग लाइफस्टाइल. श्री बालाजी हार्डवेअर गॅलरी CMM Arena, Mercedes. and चौगुले इंडस्ट्री लिमिटेड. Bringing happiness in every celebration. B.S. Channabasappa and Sons, The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.